मुंबई जवळ ठाण्यामध्ये घोडबंदर रोडला एक सुंदर असा एक वॉटरफॉल आहे. कासारवडवली हे या वॉटरफॉलचं नाव आहे आणि आपण तो वॉटरफॉल आता पाहणार आहोत. हाय फ्रेंड्स, आज आम्ही चाललोय वॉटरफॉलला आणि हा वॉटरफॉल ठाण्यामध्ये आहे. मुंबईपासून खूप जवळ आहे आणि या ठिकाणाचं नाव कासारवडवली आहे. आणि आता आम्ही तीनाथ नाक्याला उभे आहे. तर तीनाथ नाक्यावरून आम्ही तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवणार आहे कसं जायचं. तर जाता जाता आपल्याला एक डीमार्ट लागणार आणि तिकडे ज्ञानगंगा कॉलेज आहे, तिथं कासारवडवली हे ठिकाण आहे. तर तिथे आम्ही आता चाललो आहे. हाय फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहे कासारवडवलीला. कासारवडवली ही या जागेचं नाव आहे आणि इथं वॉटरफॉल खूप चांगला आहे आणि खूप जवळ होता. जास्त वेळ लागला नाही आम्हाला इथे येण्यासाठी, खूप लवकर आलो आम्ही इथे. आणि मुंबईपासून इतक्या जवळ इतका सुंदर वॉटरफॉल आहे, आपण सगळ्यांनी इथे आलेच पाहिजे. फोटोशूटसाठी खूप चांगली जागा आहे. आपण बघू तिकडं असंच हिरवं हिरवं निसर्ग आहे आणि खूप चांगली जागा आहे. तर पैसा वसूल आहे, पैसा काय लागतच नाही. इतक्या जवळ मुंबईमधून यासाठी काहीच नाही. आणि आपण आपल्या सुट्टीच्या दिवशी इथे येऊ शकता पावसाळ्यात. आणि एक चांगला वॉटरफॉल पण आहे इथे आणि पाणी आहे चांगलं आहे आणि थोडीशी ट्रॅकिंग पण होते. आपल्याला तिकडे पार्किंगची पण थोडीफार जागा आहे आणि चांगली जागा आहे. या फोटोशूट करा, एन्जॉय करा.